नमस्कार. संगीतास क्रोशा आर्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण उरलेल्या लोकरीपासून ही छान अशी टायनी फुलं बनवणार आहोत आणि त्यापासून बनवणार आहोत आपण हा हेअर क्लिप. हा किती छान सुंदरचा एक प्लास्टिक आणि स्टीलमध्ये असा मी एक क्लिप घेतला आहे आणि त्याला ही फुलं ग्लूच्या साहाय्याने स्टिक केली आहेत. बघा, खूप सुंदर दिसेल जेव्हा केसांना लावला जाईल हा तेव्हा. चला तर पाहूया आपण हा कसा बनवायचा ते. हेअर क्लिप बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहू. ही 3 रंगाची लोकर घेतलेली आहे मी, गुलाबी, जांभळा आणि बघा क्रीम कलर. हा असा एक लांब क्लिप घेतलेला आहे जेणेकरून आपण ह्याच्यावरती अशी ही फुलं स्टिक करणार आहोत. 3 फुलं लागणार आहेत याच्या साईजप्रमाणे आपल्याला. आणि त्याच्यासाठी क्रोशे हुक वापरणार आहे मी. 3.5 mm किंवा 12 नंबरचा क्रोशे हुक आहे हा. आणि हे स्पेशल अधेसिव्ह आहे, B7000 ब्रँडचं मी वापरते. हे वॉटरप्रूफ पण आहे, प्लस हे लॉंग टाईम ड्युरेशन मध्ये यूज होतं. चला तर आपण स्टार्ट करू. स्टार्ट आपण क्रीम कलर दोऱ्याने करणार आहे. त्याच्यासाठी आधी मी हे मॅजिक सर्कल बनवून घेणार. हे पहा, मॅजिक सर्कल बनवून घेतलंय. एक चेन घ्यायचे आणि आपल्याला या सर्कल भोवती 10 सिंगल खांब बनवून घ्यायचे. सिंगल क्रोशे 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. हे पहा, 10 सिंगल खांब बनवून घेतलेले आहेत आपण. आता हा दोरा खेचून घ्यायचा आणि आपल्याला हे राऊंड क्लोज करायचं आहे, बंद करायचं आहे आपल्याला. हा टाका पहिल्या टाक्यावर स्लिप स्टिच करून. तर आता मी ह्या अशा पाकळ्या बनवण्यासाठी जो दोरा वापरणार त्याने डायरेक्टली बंद करणार आहे. गुलाबी रंगाचे ऑलरेडी 2 बनवून घेतलेले आहेत फुलं मी, त्यामुळे मी आता जे मध्ये लावण्यासाठी फूल वापरणार आहे ते जांभळ्या रंगाचं वापरणार आहे. तर त्यासाठी मी हा दोरा घेतला आहे. त्याला अशी नॉट लावून घ्यायची. साधी सिंपल नॉट आहे बघा. ही नॉट लावून घ्यायची आणि हा जो पहिला टाका आहे सर्कलचा, 10 घेतलेत आपण टाके. तो हा जो पहिला आहे जिथं सुरुवात केलेली आपण, त्या टाक्यावरती क्रोशे हुक टाकून हा दोरा खेचून घ्यायचा आणि हा इकडे टाईट खेचून घ्यायचा. इकडचा जो टाक्याचा दोरा आहे हा नाही, हा वाला, म्हणजे आपला टाका प्रॉपर घट्ट बसेल. आणि इथे आता या 10 टाक्यामध्ये आपल्याला प्रत्येक 2 खांबामध्ये 1 पेटल असं बनवायचं आहे. त्यासाठी ही पहिला जो खांब आहे तिथे मी 3 चेन बनवल्या आणि त्या खांबावरती काही टाका न घालता डायरेक्टली दुसऱ्या खांबावरती आपण दोऱ्याचा वेढा घेऊन अर्धवट डबल खांब बनवणार आहे. अर्धवट डबल खांब म्हणजे दोऱ्याचा वेढा घेतला आहे, 3 लूप दिसत आहेत, त्याच्यापैकी फक्त 2 लूपमधनं काढायचं आहे. असं 5 वेळा करायचं आहे. पहिल्यांदा झालं आहे, सेकंड टाईम त्याच टाक्यामध्ये दोरा घालून पहिल्या 2 लूपमधनं आपल्याला बाहेर काढायचं आहे दोरा. परत पण तसाच सुईवरती दोऱ्याचा वेढा घ्यायचा. ही 3री वेळ आहे. त्याच टाक्यामध्ये सुई घालायची, खेचून घ्यायची आणि फक्त पहिल्या 2 लूपमधनं बाहेर काढायचं. 3 वेळा घातलेला आहे, पण 3 लूप दिसतात. आणि हा 3 चेनचा हा चौथा. अजून 2 वेळा सेम करायचं आहे. दोऱ्याचा वेढा घ्यायचा आहे, सेम टाक्यामध्ये आपल्याला सुई घालून दोरा खेचून घ्यायचा आहे आणि पहिल्या 2 लूपमधनं बाहेर काढायचं आहे. 4 वेळा झालं आहे आणि हा 5वा लास्ट राऊंड. 2 लूपमधनं काढायचे. आता हे 5 जे
अर्धवट डबल काम घातलेत ते 5 लूप आहेत आणि हा जो 3 चेनचा एक आहे तो 6वा लूप, असे 6 लूप आहेत. त्या 6च्या 6 लूपमधनं एका वेळी दोरा असा खेचून घ्यायचा. हा शेप आला आपल्या पेटलचा. 3 चेन घ्यायच्या आणि स्लिप स्टिच करायचं. इथे पुढच्या टाक्यावरती स्लिप स्टिच करायचं. पुन्हा 3 चेन घ्यायच्या, 1 2 3 आणि त्याच्या पुढच्या टाक्यावर जशी ही पेटल घातली सेम पेटल आपल्याला इथे घालायची आहे. दोऱ्याचा वेढा घेऊन 5 वेळा अर्धवट डबल खांब बनवायचे. दोन झाले, 3 4 आणि 5. 6 लूप झालेत. 6च्या 6 लूपमधनं आपल्याला दोरा बाहेर काढायचा आहे. 3 चेन घ्यायचे, 1 2 3 आणि पुढच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करायचे. आणि जशा ह्या 2 पेटल बनवल्यात उरलेल्या 3 पेटलसुद्धा आपण सेम पद्धतीने बनवून घेणार. मग आपण पुढचं पाहू. 5वी पेटलसुद्धा आपली कंप्लीट झालेली आहे. पुन्हा 3 चेन घ्यायच्या आणि हा जो पहिला जिथे आपण स्लिप स्टिच केलं आहे पहिल्या खांबात तिथे स्लिप स्टिच करून हे फ्लॉवर कंप्लीट करून घ्यायचं. 1 चेन घेऊन एक्स्ट्रावाला दोरा कट करायचा आहे. आणि हे घट्ट इथे गाठ मारून घ्यायची. आणि हे दोरा जे आहेत ते एक्स्ट्रावाले ते कट करून घ्यायचे. रेडी झालं आपलं हे 5 पाकळ्याचं छोटंसं फूल. अजून 2 फुलं ही मी पिंकवाली बनवून घेतलेली आहेत. आता आपल्याला या क्लिपवरती स्टिक करायची ही फुलं. अशा पद्धतीनेच मी आता इथे ही स्टिक करणार. त्यासाठी मी हा स्पेशल अधेसिव्ह वापरलेला आहे. इझिली असं हे फुलाच्या मधल्या भागात जिथे आपण क्रीम कलरने कलर केला आहे त्या कलरने असं लावून इथे इझिली असं चिपकवायचं. हे पाहे थोडा वेळ सुकू द्यायचं जेणेकरून हे प्रॉपर सुकलं की हे घट्ट होतं. आणि हा आपला रेडी झालेला आहे क्लिप. तुम्हाला हवं तर याच्यावरती डेकोरेशनसुद्धा करू शकता. हा जो एक्स्ट्रावाला कलर आहे त्याच्या दोरा वगैरे निघाला आहे त्याला पण मी ग्लूने असं आतमध्ये चिपकवून ठेवणार जेणेकरून तो फिक्स राहील. तुम्हाला वरती एक्स्ट्रा डेकोरेशन हवं असेल तर तुम्ही याच्यावरती मनी मोती बीड्स वगैरे काही लावू शकता. मी हे साधं सिंपल फ्लॉवरचं क्लिप ठेवायचा होता मला, म्हणून मी हा साधा सिंपल फ्लॉवरचा क्लिप बनवलेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका जेणेकरून पुढील नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये पाहायला मिळतील. धन्यवाद.